आज मानसिंग भाऊंना साथ देऊन आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करण्याचं ठरवलं. राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होतानाच्या कार्यक्रमाला आपण सगळे आज उपस्थित आहोत. 1995 साली शिवाजीराव नाईक साहेब विधानसभेवर निवडून गेले, त्यावेळी देखील या मांडवात बसलेल्या सगळ्यांनी त्यांना पाठिंबा दिलेला होता. 1995 एकदा विधानसभेवर निवडून गेल्यानंतर नाईक साहेबांनी संघर्ष कायम परिस्थितीशी वेगळ्या वेळी केला. काही वेळा यश मिळालं, काही वेळा अपयश मिळालं, पण नाईक साहेब काय काम थांबत नव्हते. कायम सातत्याने चिकाटीने लोकसेवेचं काम त्यांचं कायम चालू होतं. मला नेहमी नाईक साहेबांचे कधी आम्ही विरोधात होतो, कमी आधी बरोबर होतो, पण वैयक्तिक कटुता कधी आमच्या दोघांच्या संबंधात आली नाही. आणि एकमेकाचा सन्मान आणि आदर आम्ही कधी कमी केला नाही, कारण मला नेहमी वाटत होतं की कुठल्याही घरात नाईक साहेब गेले तरी शेवटी त्यांना माझ्या घरात यावंच लागेल याची मला खात्री होती. आज आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा नाईक साहेबांनी विकासासाठी या परिसराच्या अनेक प्रश्न सोडवण्याची ताकद वाढण्यासाठी आज मानसिंग भाऊंना साथ देऊन आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करण्याचं ठरवलंय. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.